हे गाईज, विविध स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी याच्याबद्दल आपण या लेक्चरमध्ये माहिती मिळूयात. मी शुभम थोरात. खरं तर विविध स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती मिळवत असताना सध्या उपलब्ध झालेल्या दोन नोटिफिकेशन्स म्हणजे RRB आणि इंटेलिजन्स ब्युरो या एक्झाममध्ये मला प्रामुख्याने यश मिळाले आहे, तर त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. बाकीच्या स्पर्धा परीक्षांबद्दल आपण पुढील लेक्चर्समध्ये जाणून घेऊयात. माझं ग्रॅज्युएशन हे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे COP येथून झालेलं आहे आणि मी सदरच्या परीक्षांमध्ये यश मिळवलेलं आहे. खरं तर राष्ट्रीय पातळीवर खूप सारे व्हिडिओ चॅनल्स उपलब्ध असताना झूमक्लासचा अट्टहास का असा प्रश्न अनेकांच्या मनात येईल. तर गाडे सर आणि शिंदे सरांना अशी जाणीव झाली की महाराष्ट्रातील मुलांसाठी किंवा मराठी माध्यमांतील मुलांसाठी प्रभावी असे व्हिडिओ चॅनल्स अवेलेबल नाही आणि त्यामुळे त्यांनी झूमक्लास नावाची एक चळवळ सुरू केली आणि यामध्ये प्रामुख्याने यशस्वितांचे मार्गदर्शन आणि अनुभव कथन आपल्याला उपलब्ध होईल. आता थोडंसं एक्झामबद्दल बोलूयात. RRB ची नोटिफिकेशन 2018 साली आलेली आहे, त्यामध्ये 2300 जागा आहेत. यामध्ये टेक्निकल पोस्टसुद्धा अवेलेबल आहेत. तर RRB ची एक्झाम ही दोन टप्प्यामध्ये होते, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा. आणि या दोन्हीही एक्झाममध्ये सब्जेक्ट आणि टॉपिक्स हे ऑलमोस्ट सेम असतात. त्यामध्ये अरिथमेटिक ॲबिलिटी, रिझनिंग आणि जनरल इंटेलिजन्स, जनरल अवेअरनेस आणि जनरल सायन्स या टॉपिकचा समावेश आहे. यामध्ये जनरल सायन्स हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे कारण की यावर खूप क्वेश्चन्स येतात. अरिथमेटिक ॲबिलिटी, रिझनिंग आणि जनरल इंटेलिजन्स या टॉपिकवरील क्वेश्चन हे बँकिंगच्या लेवलचे मात्र काही अंशतः कमी काठिण्य पातळीचे येतात, त्यामुळे यामध्ये स्कोरिंग करण्यासाठी खूप वाव असतो. जनरल अवेअरनेस हे ॲक्च्युली म्हणजे जनरल स्टडीज ही स्टॅटिक्स आणि करंट या दोन्हीवरही विचारले जाते. त्यानंतर आपण दुसऱ्या एक्झामबद्दल बोलूयात. इंटेलिजन्स ब्युरोची एक नोटिफिकेशन येऊन गेली आहे, त्यामध्ये बहुता प्रिलियम्सची एक्झाम झाली आहे आणि मेन्समध्ये एसे हा अजून व्हायचा, एसेचा पेपर व्हायचा बाकी, म्हणजे मेन्स व्हायची बाकी आहे. तर इमिग्रेशन असिस्टंट ही पोस्ट ब्युरो ऑफ इमिग्रेशन या डिपार्टमेंटच्या अंडर येते आणि ही इंटेलिजन्स ब्युरोचे ACIOची एक्झामच्या अंडरमधून मिळालेली ही पोस्ट आहे. तर ही एक्झाम तीन टप्प्यामध्ये येते, प्रिलियम, मेन्स आणि इंटरव्ह्यू. तर प्रिलियमसाठी रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह, इंग्लिश आणि जनरल स्टडीज. आणि जनरल स्टडीजमध्ये सुद्धा प्रामुख्याने स्टॅटिक पार्ट आणि करंट पार्ट असा दोन विभागात त्याची वाटणी होते आणि करंट अफेअर्सवर प्रामुख्याने या एक्झाममध्ये जास्त भर दिला जातो. त्यानंतर कोणत्याही एका चालू घडामोडीवरील विषयावर एसे म्हणजे निबंध लिहावा लागतो. हा निबंध हिंदी किंवा इंग्लिश या दोन्ही माध्यमातून, या दोनच माध्यमातून लिहावा लागतो. आणि त्यानंतर या प्रिलियम मेन्स नंतर इंटरव्ह्यूची म्हणजे पर्सनॅलिटी टेस्ट कंडक्ट केली जाते आणि त्यानंतर तुमचं रिझल्ट डिक्लेअर केला जातो. खरं तर कोणतीही स्पर्धेपरीक्षा तयार करताना त्याची एक आखणी करावी लागते. तर मी माझी याच परीक्षांचा अभ्यास करताना आखणी करताना प्रामुख्याने माझी स्ट्रॅटेजी ही या त्रिकोणामध्ये मी मांडली आहे. तुम्हाला कोणतीही एक्झाम देताना त्या एक्झामचा पॅटर्न, एक्झामचा सिलेबस माहीत हवे. त्यानंतर त्यासाठी काही बेसिक्स बुक्स आपल्याकडे हवेत, म्हणजे जर तुम्ही पॉलिटी वाचत असाल तर लक्ष्मीकांत, हिस्ट्री वाचत असाल तर स्पेक्ट्रम. तर आपण असे बेसिक्स बुक्सची यादी तयार करून घ्यावी.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, प्रश्न, प्रश्नांची काठिण्य पातळी, प्रश्नांचे स्वरूप हे जाणून घ्यावे. आणि त्यानंतर तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे चालू घडामोडी, चालू घडामोडींचा इतिहासाशी संदर्भ आणि चालू घडामोडींवर होणाऱ्या गोष्टी. तर करंट अफेअरची मांडणीसुद्धा, विभागणीसुद्धा आपण टॉपिक नुसार करू शकतो, म्हणजे राजकीय विश्लेषण, राजकीय घटना, सामाजिक घटना, आर्थिक, त्याच्यानंतर वैज्ञानिक, अशा विविध विभागामध्ये आपण त्याची रचना करू शकतो. खरं तर स्पर्धा परीक्षांची तयारी करताना खूप सारे पद्धतीने अभ्यास केला जातो. तर आपल्याला जसं PPP मॉडेल आहे तसं आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये PPP मॉडेल वापरायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं स्पर्धा परीक्षा देताना हवं असणारं पॅशन आपल्याकडे हवं आहे, की तुम्ही जे स्पर्धा परीक्षा देत आहे त्याबद्दल, त्यातून मिळणाऱ्या पोस्टबद्दल तुमच्याकडे जबरदस्तीचं कमालीचं पॅशन्स हवं आहे. त्यानंतर स्पर्धा परीक्षांच्या काळात कदाचित अनेक चढउतार आपल्याला पाहावयास मिळतील, रिझल्टच्या बाबत, एक्झामच्या बाबत, एक्झामच्या रिझल्टच्या ड्युरेशनच्या बाबत. तर या सर्व कालावधीमध्ये आपल्याला संयम, पेशन्स ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण करत असलेल्या गोष्टींबद्दल आपल्याला अभिमान हवा, प्राईड हवा आणि स्वतःमध्ये बिलीव हवं. कदाचित या तिन्ही गोष्टी जर आपण एकत्रित केल्या आणि त्याला कष्टाची जर जोड दिली, हार्डवर्कची जर जोड दिली, हार्डवर्क आणि स्मार्टवर्कची जर जोड दिली, तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकू. सर्व विद्यार्थ्यांना ऑल द बेस्ट येणाऱ्या, पुढील येणाऱ्या एक्झामसाठी. झूमक्लासवर लाईक, झूमक्लासला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट्स नक्की कळवा. धन्यवाद.